वन एक, वन एक. टू दोन, टू दोन. थ्री तीन, थ्री तीन. फोर चार, फोर चार. फाइव पाँच, फाइव पाँच. सिक्स स, सिक्स स. सेवन सात, सेवन सात. एट आठ, एट आठ. नाइन नौ, नाइन नौ. 10 दहा, 10 दहा. 11 अकरा, 11 अकरा. 12 बारह, 12 बारह. 13 तेरह, 13 तेरह. 14 14 14 14. 15 15 15 15. 16 16 16 16. 17 17 17 17. 18 18 18 18. 19 एकोणीस, 19 एकोणीस. 20 वीस, 20 वीस. 21 एकवीस, 21 एकवीस. 22 बावीस, 22 बावीस. 23 तेवीस, 23 तेवीस. 24 चौवीस, 24 चौवीस. 25 पंचवीस, 25 पंचवीस. 26 सव्वीस, 26 सव्वीस. 27 सत्तावीस, 27 सत्तावीस. 28 अठ्ठावीस, 28 अठ्ठावीस. 29 एकोणतीस, 29 एकोणतीस. 30 तीस, 30 तीस.
31 31 31 31 32 32 32 32 33 33 33 33 34 34 34 34 35 35 35 35 36 36 36 36 37 37 37 37 38 38 38 38 39 39 39 39 40 40 40 40 41 41 41 41 42 42 42 42 43 43 43 43 44 44 44 44 45 45 45 45 46 46 46 46 47 47 47 47 48 48 48 48 49 49 49 49 50 50 50 50